तर हे बघा केक्स किती छान आहे. दिस इज टू क्यूट. हॅलो, नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते मी आता मस्त अशा नव्या कोऱ्या अशा ब्लॉगमध्ये. आज आहे 14 मार्च. 14 मार्च म्हणजे आजचा दिवस खूप खास आहे, तसं टायटल आणि थंबनेलवरनं तुम्हाला समजलंच असणार आहे. तर यस, आज आहे आमची सेकंड एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी. तर बघायला गेलं तर सेकंड आहे, एवढं असं काही खास नाही आहे, पण आमच्यासाठी खास आहे कारण मागच्या वर्षी आमची फर्स्ट ॲनिव्हर्सरी होती. तर तेव्हा मी विपश्यनाला गेलेली होती. आम्ही जे आहे एकमेकांना विशसुद्धा केलेलं नव्हतं, त्यामुळे मी मागच्याच वर्षी ठरवलं होतं की पुढच्या वर्षीचं जे ॲनिव्हर्सरी आपल्या पद्धतीने कशी की हो पण मस्त साजरी करायची, कारण हेच मुवमेंट असतात जे आपण एकमेकांसोबत एन्जॉय करतोय. आणि खूप खूप मस्त मेमरीज ताज्या झाल्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि यावर्षी जे आहे असं बस घरगुतीच बघायला गेलं, सॅटर्डे संडे असतं तर मस्त एन्जॉय केलं असतं, पण यस वर्किंग डे आहे, मंगळवार आहे, त्यामुळे मंगळवार तुम्हाला माहितीच आहे की बाजारसुद्धा असतो, आठवडी बाजार तोही करायचा आहे, त्याचबरोबर बाहेरसुद्धा जायचं आहे. आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आमचं असं ठरलंय की आपण बाहेर जाऊयात. आणि मी केक जो आहे तो बिलकुल घरी बनवलेला आहे, जसं की माझ्या हस्बंडच्या बड्डेलाही मी बनवला होता. आणि कोणता बनवला आहे तर मी चॉकलेट ट्रफल केक बनवला आहे, तुम्हाला दाखवणारच आहे. पहिली गोष्ट म्हणजे जे 14 मार्च आहे, तर आज आम्हाला जे आहे बाहेर आम्ही जातो आहे डिनर साठी. तर खूप दिवसांनी खरं तर बाहेर जातो आहे आणि तिघं जातो आहे. सगळ्यात महत्त्वाचं निर्वी झाल्यावर मला असं वाटतं पहिल्यांदा आम्ही तिघंजणं सोबत जातो आहे डिनरसाठी. सो एक्साइटेड आणि मस्त. आणि मला माहिती आहे निर्वी सपोर्ट करते, तसं तिचं काहीच नाही, पण आता कळेल ती कशी करते, कारण तेव्हा तिला कळायचं नाही, पण आता ते बऱ्यापैकी कळायला लागले. मी रेडी झाले आहे, मी केस असेच बांधले आहेत, पण मला नंतर सोडायचे आहेत कारण निर्वीला घ्यावं लागतं, त्यामुळे मी अशा हिशोबाने ठेवले की मला सोडता येईल बांधता येईल. सिम्पल लुक आहे माझा, मी लेगी टॉप्स घातलेला आहे. आणि चला आता ते येतीलच थोड्या वेळात, तर मी आधी सावरून घेतलं. निर्वी झोपलेली आहे, तर तिला झोपून तिचं फ्रेश वगैरे करून तिला रेडी घेऊन आणि मग आपण आधी बाहेर जाऊन येऊयात आणि मग केक जो आहे तो कट करणार आहोत. चला तुम्हाला केक दाखव. तर मी केक ठेवलेला आहे फ्रीजमध्ये आणि हा केक आहे. एक मिनटं तुम्हाला मी दाखवते. हा मी बनवला आहे चॉकलेट ट्रफल केक, ज्यामध्ये मला 2-3 चेरीज कमी पडल्यात, पण खरंच मस्त जमला चॉकलेट ट्रफल केक. आणि मी काही एक्सपर्ट नाही आहे, तरी पण मला असं वाटतं मी जर प्रॅक्टिस केली तर मला नक्कीच केक जमू शकतील. पण आता कसं आहे केक जे आहे बऱ्यापैकी लोक बनवतात घरी आणि सगळ्यालाच केक यायला लागलेले आहेत. आणि फ्रीज मस्त साफ झालेला, आज आठवडी बाजार आहे, ते फिलअप करेल आणि सगळं काही मस्त असं होणार आहे. आता निर्विचे वडील आलेले आहेत. हाय. तर इकडे आलेला आहे आमचा आठवडी बाजार, त्याचबरोबर ऑफिसमधून येऊन हे आणि लगेच आमच्या सोबत येणार आहे. तर चला आता मी ते फ्रेश होईपर्यंत हे सगळं भरून घेते आणि मग तुम्हाला भेटते. तर आताच मी जो बाजार आणला होता तो भरला. मी यावेळेस सांगितलं होतं मेथी नका आणू, कारण आमचा थोडासा प्लॅन होता, तर मग मेथी वगैरे हे करायला निवडायला वेळ लागतो म्हणून. तर बाकी सगळं आणलं आहे, फक्त मेथी नाही आणली यावेळेस. पालक, कोथिंबीर सगळं निवडून ठेवलेलं आहे मी. आणि अजून पण निर्वी झोपली आहे, रोज 7 सुटते, म्हणजे झोपली तर अगदी अर्ध्या ते 1 तासात उठते. आणि आज जायचं आहे आम्हाला, तर आज 7:30 झाले तरी तिचा उठायचा पत्ता नाही आहे. आता तिचा उठायचाच वेट करतोय आणि मग त्या हिशोबाने समोरचं सगळं होणार आहे. तर आता आम्ही दोघंही बसलो आहे आणि बघूयात. आता निर्वीचे वडीलसुद्धा फ्रेश होत आहे, ते झाल्यावर मी त्यांच्याशीही तुम्हाला भेटवते आणि मारूयात थोड्याशा गप्पा. खूप दिवसांनी आपण भेटणार आहोत खरं तर, कारण आता आपण मस्त असे हॅक्स बघतोय आणि हॅकला तुम्ही खूप मस्त रिस्पॉन्स देत आहे, त्यामुळे आपण आता हॅकच बघणार आहोत. ऑकेजनली हे असे काही आले की मगच आपण बघणार आहोत. तर चला मग आता आपण निर्वी उठल्यावर भेटूयात, पण त्याआधी निर्वीच्या वडिलांना भेटूयात, थोड्याशा गप्पा मारूयात आणि मग जाऊया. हॅलो. हॅलो गाईज. तर मी प्राजक्ता आणि हे आम्ही, येस, तर आम्ही दोघं बसलो आहोत आणि म्हटलं चला खूप दिवसांनी, म्हणजे बघायला गेलं तर आपल्या चॅनलवरती आम्ही दोघं पर्टिक्युलर असं बसलेलंच नाही आहोत, पहिल्यांदा आम्ही शूट करतोय. याचं कारण म्हणजे की आता मी ब्लॉगिंग करते किंवा युट्यूबवरती आहे तर मला सवय झाली आहे,
पण हे एवढे कम्फर्टेबल नव्हते, पण हळूहळू आपण त्यांना पण कम्फर्टेबल करणार आहोत. जेही माझ्या सानिध्यात पीपल्स आहेत त्यांना सगळ्यांना आपल्याला कम्फर्टेबल करायचं आहे, कारण ते आपल्या या ब्लॉग थ्रू म्हणा येणारच आहेत. तर यस, तर आज आहे आमची सेकंड अॅनिव्हर्सरी. तर मी तुम्हाला सांगितलंच की आम्ही का सेलिब्रेट करतोय आणि का ह्या गोष्टी होत आहे सगळ्या. तर मागच्या वर्षी आमची फर्स्ट होती आणि तेव्हा मी प्रेग्नेंट होते, आणि प्रेग्नेंटमध्ये तुम्हाला माहिती होतं प्रेग्नन्सीमध्ये मी उपाशनेला गेले होते, आणि त्या कारणाने आम्ही ॲज सच काही सेलिब्रेट केलं नाही. एंगेजमेंट अॅनिव्हर्सरी पण नाही सेलिब्रेट केली, त्याचबरोबर आम्ही आमची लग्नाची अॅनिव्हर्सरी सुद्धा नाही सेलिब्रेट केली. कारण आमच्या लग्नाच्या अॅनिव्हर्सरीच्या आधीच आम्हाला एक मस्त असं गिफ्ट मिळालं दोघांनाही, ते म्हणजे निर्वी झाली. आणि यावर्षी कदाचित सेम होणार, कारण निर्वीचा फर्स्ट बर्थडे येणार 1 मेला आणि आमची 1 जूनला सेकंड अॅनिव्हर्सरी असणार आहे. तर जे काही आमचं सेलिब्रेशन असणार आहे ते तिच्या बर्थडेमध्येच होणार आहे. सो तिचा पण बर्थडेचा ब्लॉग तुम्हाला नक्कीच बघायला भेटणार आहे. तिचा पण बर्थडेचा आता मस्त असा आम्ही प्लॅनिंग करतोय, कसं घरगुती करायचंय कसा करायचंय सगळं आम्ही तुमच्यासोबत डिस्कस करू. पण अजून तर काही प्लॅन नाही केलेला आम्ही, पण यस तुमच्यासोबत मी सगळ्या गोष्टी करणार आहे. तर काय म्हणाल तुम्ही आपल्या ऑडियन्स सोबत, थोडस तुम्ही पण बोला म्हणजे त्यांनाही छान वाटेल. यस, सो आज 2 वर्ष झाले आमच्या एंगेजमेंटला, आणि जसं प्राजक्ता बोलली की लास्ट इयरला आम्हाला काही सेलिब्रेट करायला जमलं नाही, कारण की ती गावी होती मी इकडे होतो, त्यामुळे असं ठरवलं की आज सेलिब्रेट करूया आणि हा मोमेंट कॅप्चर करूया. सो खरंच खूप आनंद होत आहे आणि ही 2 वर्ष खूप भरकन निघून गेली, बट खरंच खूप क्वालिटी टाईम स्पेंड झाला प्राजक्तासोबत आणि आता नेहमीसोबत. सो आय एम रिअली हॅपी. ऍक्च्युली 2 वर्ष आमचे कसे गेले आम्हाला खरंच समजलं नाही, रादर आमचं पहिलं वर्षही खूप फास्ट गेलं आणि नंतर आम्हाला निर्वी झाली, तर तिच्या समवेत आमचे कसे दिवस जाते आम्हाला खरंच कळत नाहीये. आणि खूप मस्त एक एक दिवस तिच्या सोबत घालवतोय, ती आमच्या डोळ्यांसमोर मोठी होते, तिच्या सोबत एक एक क्षण आम्ही एन्जॉय करतोय. आणि मला असं वाटतं की हेच आमच्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे, आणि ऍज अ पॅरेंट्स आमची आता फर्स्ट प्रायोरिटी ऑब्व्हियस तीच आहे. तर त्यामुळे आम्ही आमचं सेलिब्रेशन न करता आम्ही तिला जास्त प्रायोरिटीज देतो. पण कुठेतरी आज असं वाटलं की आपण करतोय पण ऍज अ कपल म्हणून आपण ही थोडंसं जे आहे थोडं गोष्टी एन्जॉय केल्या पाहिजे. तर त्यामुळे आम्ही ठरवलं की चला आपण आज थोडंसं डिनरला जाऊयात बाहेर, आणि तेवढंच टाइम स्पेंड होईल आणि घरात ना आपण पण एक लेडीज रोज जेवण बनवून बनवून खरंच कधी कधी थकत असतो. तर असं कधीतरी नवऱ्या लोकांनी पण त्यांच्या वाईफला नेलंच पाहिजे, असं नाही की एंगेजमेंटच असली पाहिजे आणि लग्नाचाच वाढदिवस असला पाहिजे, किंवा कधीतरी त्यांनी सुद्धा पुढाकार घेतला पाहिजे, त्यांनीही संडेला सुट्टी असते तर बनवलं पाहिजे. तर यस, तेवढंच तिला जी आपल्या घरातली महिला असते तिला बरं वाटतं, जी तुमची बायको असेल तिला बरं वाटतं. तर अशा पद्धतीने आमची एंगेजमेंट अॅनिव्हर्सरी होती. तर केक तुम्ही बघितलास, मी केक खेळला आणि आता 7:30 झाले, निर्वी उठलेली नाहीये, पण यस आता आम्ही तिला उठवतो, कारण आता तिला जर नाही उठवलं तर मग पुढे जायला सुद्धा वेळ होईल, तिथे जाऊन सुद्धा आम्हाला खायचं आहे जेवण करायचं आहे. तर अशा पद्धतीने होतं, तर म्हटलं चला तुमच्याशी बोलावं. तुम्हाला ते बघा, तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज आला असेल, उठलेली आहे ती. तर चला आम्ही आता इथेच संपवतो, बाय बाय. म्हणजे बाय बाय म्हणजे व्लॉग संपलेला नाहीये, व्लॉग कंटिन्यू बघा, पण आमच्या दोघांकडचा जो काही आम्ही संभाषण तुमच्यासोबत करणार होतो ते संपलेलं आहे. तर चला आता ऑटो आलेला आहे आणि आम्ही चाललोय, तर भेटतो आम्ही डायरेक्टली तिथेच. तर ही इकडे निर्वी रेडी झाली, तिला फ्रेश केलं आणि लगेच घेतलं, त्यामुळे ती थोडीशी अशी सुस्तावलेली आहे. आणि आता हा ब्लॉग कधी येईल माहिती नाही, पण जेव्हाही येईल तेव्हा नक्की बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता जाऊया. ऑटो आलेला आहे खाली, तो तुम्हाला दिसत असेल तर इकडे निर्वी आणि निर्वीचे वडील. बघा खाली सोसायटीमध्ये सगळं पाणी आहे, कारण आज आमच्या ब्लॉकचं कलरिंग सुरू आहे, तर पूर्ण सोसायटीचं कलरिंग सुरू आहे. तर ह्या बघा व्हाईट वॉश झालेला आहे या 2-3 ब्लॉकचा, इकडच्या नॉर्थ ब्लॉकच्या सगळ्यांच्या झालेले आहे. आणि तर हे बघा आज इथला बाजार.
आम्ही आलोय पिस्ता हाऊसला. चला पिस्ता हाऊसला आलोय आणि इकडे आता आम्ही ऑर्डर करतो. हे बघा हॉटेल खूप मस्त. इकडे हस्बंड इकडे निर्वी आहे. तर आता आम्ही बुक वगैरे बुक म्हणजे बघतो काय घ्यायचं वगैरे जेवण करतो आणि आल्यानंतर तुम्हाला भेटते. ते बघताय तोपर्यंत इकडे निर्वी. हाय निर्वी. हॅलो. तर तुम्ही इकडे बघू शकता याच्या ज्या फ्रँचायसीज आहे त्या कुठे कुठे आहेत. इंडियामध्ये तर आहेच, आपण इथे आलेलो आहोत. USA ला आहे, न्यूझीलँड, कतार, उमान, UAE. हे बघा इकडे आहे निर्वी, निर्वीचे वडील. हे आमचे ऑनियन निर्वी. तर आम्ही स्टार्टरमध्ये मागवलेलं आहे चिकन 65 आणि मेन कोर्सला मागवलेलं आहे कढाई चिकन विथ नान. आणि बघूयात आता इथली टेस्ट कशी असणार. ऑब्वियस आहे छानच असणार कारण एवढं पॉप्युलर आहे. सो लेट्स टेस्ट. तर ही निर्वी बघा बिस्लरी खायला लागलेली आहे आणि कुठे बसली बघा. हे बघा आज तिचा टिक्का वाकडा लागलाय माझ्याकडनं. तर सगळे लोक फक्त बिर्याणी ऑर्डर करताय कारण इथे बिर्याणी खूप फेमस आहे. पण आम्हाला तशी बिर्याणी नाही आवडत त्यामुळे ऑर्डर केली नाही आहे. हे आमचं आहे चिकन 65 आणि बघूयात आता कसं टेस्ट लागतो. सो आता बघूयात आपण कसं आहे. छान आहे, खूप छान मॅरिनेशन झालेलं आहे त्याचं आजपर्यंत. ज्युसी आहे सगळ्यात महत्त्वाचं. हे बघा आमचं आलंय चिकन मसाला, तंदुरी रोटी, नान. इकडे आम्ही चिकन खातोय. तर आमचं जेवण झालेलं आहे आणि इकडे ही निर्वी. निओ हॅलो. निर्वीने खूप कोऑपरेट केलं. तर आत्ताच आमचं जेवण झालेलं आहे. निर्वीने खूप छान कोऑपरेट केलं आणि खरंच आम्ही खूप खुश आहोत. तर चला आता घरी जाऊयात आणि घर मस्त मस्त अशी केक कटिंग करूयात आणि मग हा ब्लॉग आपण एड करणार आहोत. तर चला आता घरी जाऊया. हे बघा इकडे वेगवेगळ्या फ्लेवरचे स्विस रोल आहेत, चॉकलेट, पिस्ता, हा कोणता आहे मँगो. इकडे आहेत ड्राय केक. हे बघा वेगवेगळ्या फ्लेवरचे डोनट्स आहेत आणि इकडे कप केक्स आहेत मस्त सगळ्या फ्लेवरचे. आणि हा लोअर सिटिंग एरिया. तर आम्ही ना ऑटोला यायला थोडा टाइम आहे तरी ते ट्रेन्स होतं जवळच. तर तिथे घुसलं घ्यायचं काहीच नाही पण मग आता टाइमपास आपला. तर जेंट्स सेक्शनला आलो. तर आम्ही जस्ट पोहोचलो सोसायटीमध्ये आणि इकडे न कळत हसबंडची शॉपिंग झाली आहे मस्त अशी. तर त्यांनी घेतलंय टी शर्ट. तर माझ्याकडून त्यांना ते गिफ्ट आहे एंगेजमेंट ॲनिव्हर्सरीचं. आणि नकळत आमचं प्लॅनिंग झालं, नकळत दिलं. तर हे मी त्यांना टी शर्ट गिफ्ट केलेलं आहे. माझी निर्मी खूप गुणाची आहे, तिने बिलकुल त्रास दिला नाही. हॅलो. तर आता आमचा फोटो काढण्यासाठी कोणीच नाहीये आणि चला मग तुमच्यासोबत सेलिब्रेट करतो आम्ही. इकडे मी बनवलेला केक ठेवलाय, इकडे निर्मी आहे आणि आम्ही आता मस्त जेवण वगैरे करून आलोय आणि मस्त आता केक कटिंग करतोय. आता
चला आपण आता केक कट करणार आहोत. आजचा केक आपण निर्वी आणि तिचे वडील करणार आहे. मी शूट करणार आहे कारण मला त्याचं जे टेक्स्चर आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचंय. त्यामुळे हे दोघं केक कट करणार आहे. केक कट झालेला आहे आणि चला आता आपण हा गव्हाचा बनवलेला आहे कारण माझा मैदा संपला होता. तो आपण आता रिव्ह्यू त्यांच्याकडनंच घेऊया कसा झालाय. निर्वी तर बोलत नाही. निर्वी बोलायला लागली की निर्वीच माझी रिव्ह्यूवर होणार आहे. लेट सी कसं होत आहे. वाटतोय का की गव्हाचं आहे वगैरे. आणि चॉकलेट ट्रफल बनवलाय मी. ऍक्च्युली माझा फ्लेवर आवडता सगळ्यात आवडता केक हा चॉकलेट ट्रफलच आहे आणि त्यामुळे एक हेल्दी वर्जन झालं आणि खरंच वाटत नाही गव्हाचं आहे म्हणून. तर चला आता आम्ही एन्जॉय करतो आणि हा ब्लॉग आपण इथेच संपूयात. आय होप तुम्हाला हा ब्लॉग खूप आवडला असणार आणि असे आपण ओकेजनल ब्लॉग्स बनवू तसे हॅक्स तर येणारच आहे. आता हा ब्लॉग कधी येईल माहिती नाही पण ब्लॉग्स आवडला असेल तर नक्की लाईक शेअर कमेंट करा आणि असेच नवनवीन ब्लॉग बघायचे असतील चॅनल जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात. बाय बाय. निर्वीकडनं पण बाय.